बघा आम्ही काय करते, नवीन गार्डनिंग कुठं करतो फूल टाकू. बरोबर आमची माती जी एक्स्ट्रा आम्ही ठेवली होती ना माती, तीच माती घेऊन करणार. आणि काय लावणार आहे तिकडे, हे लावणार आहे. मध्ये अजून लागेल पूर्ण वरती पण भरायला लागेल. असं छान वाटेल ना ते एकदम समोर दर्शन येतं. आणि इथे बघा एक्स्ट्रा जे उरलं आहे ते आपल्याला तो दुसरीकडे टाकायचं आहे. जास्त पाणीच नको आहे पप्पू. माती नाही ते पाण्यात होतीत ना, जरा ताट होऊ दे ना. तिकडे आमचा मॉर्निंगचा बघा असा पाणी मारायचा कार्यक्रम पण. ते आंब्याचे काळे तोडलेले वाटतात मला कोणीतरी. त्याला कुठले हे नंतर. आता इथे बघा आमच्या मॉर्निंगच्या रुटीनमध्ये हे सर्व इन्क्लूड असो. रोज दाखवू नाही शकत पण एकदा तरी आपण सांगू शकतो. इकडे प्रॉपरली बघा लास्टपर्यंत पाईप आणून पूर्ण ह्या माडापासून ते पूर्ण माडाला आम्ही पाणी घालतो बघा. आणि हे सर्व पण ऑलरेडी सर्व आता मी या आजच सर्व क्लीन करून घेतलं आहे बघा. इथे सुद्धा आपण पाणी टाकलेलं आहे. आणि आता जे पाणी आलेलं आहे ते आपण आपल्या वरच्या टाकी सोडलेलं आहे. तर मॉर्निंग रुटीनमध्ये एवढं सर्व असतं. हे बघा जेवण वगैरे पण आहे. नमस्ते सर्वांना. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला बर्ड फीडर दाखवणार आहे. हा जो आवाज आला नॅचरल आवाज, यासाठी आपण मम्मी मोबाईलची ट्यून लावतो किंवा मोबाईलमध्येच ऐकतो ना, आणि ऐकायला छान वाटतं. जर नॅचरली अजून ऐकायचं असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यासाठी आम्ही इकडे सोल्युशन आणलं आहे. तर इकडे बघा हा बर्ड फीडर आहे. हा आपल्याला 180 रुपयाला एक पडला मम्मी. लास्ट टाइम आपण आणले होतं माहिती आहे. आता ते कसं यूज करते, वरचं गोल फिरवते, बॉटल गोल फिरव ना, अशी फिरव या साईडला. हां बघा आता ह्याच्यात आपल्याला फील करायचं आहे खोल पूर्ण. ते ह्याच्यात आपल्याला भरायचं आहे बघा. हे पाण्याची बॉटलसारखं ह्याच्यात भरायचं आहे आणि ह्याला लावायचं आहे. बघा इथे प्राईससुद्धा दिलेली आहे 180 रुपये. आणि हा बॉटलसारखा बघा पाण्याची बॉटल आहे ना, ह्याच्यात होल बिल काय नाही, हे आपल्याला भरायचं असतं. आणि ह्याला असं लावल्यावरती, इकडे लावल्यावरती बघा इकडे होल आहे बघा, दिसतंय ते होलमधून बाहेर येणार. आता तुम्हाला फील करून दाखवतो. आणि इकडे बर्डसाठी आम्ही ऑलरेडी आणलेलं आहे बघा, बर्डसाठी दाणे, बर्डचे दाणे. बरोबर हे तुम्हाला दाखवतो बघा कसं आहे बघा. हे काय वस्तू दिसतंय, हे आपल्याला या बॉटलमध्ये प्रॉपरली फिल करून घ्यायचे. ते लावलं आणि याला मी आता उलटं करतोय. हे बघा दिसतं आलं समोर है ना. आता जे उरलेले आहेत ना सर्व ह्याच्यात टाक असेच. तर बघा इकडे एकात आम्ही ते बर्डचे दाणे भरले आणि एकात पाणी भरलं. दोरी. आता तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, या दोघांना अडकवलेलं आहे. आता त्याचा रिस्पॉन्स आपल्याला थोड्या वेळाने माहिती पडेल. आता मम्मीला घेऊन मी कुठे चाललो आहे, तुळशीची कुंडी आणायला. ती बघा आपली तुळस बघून घ्या आपली कशी आहे. व्हाईट आहे आणि खाली ब्लॅक आहे. त्याच्यावरती ठेवायला आपल्याला कुंडी लागणार आहे. तू पण येतेस, तुला नाही
केलेलं नाहीये, अजून एक पण चिमणी नाही आली. एक पण चिमणी आली नाही. हे तिथं मस्त आहे बघा, हे लाल कलर. छोटी ना जरा मोठी पाहिजे ना अशी. ही लयच मोठी व्हायची, चौताराच एवढा आहे. नाही अशामध्ये जरा मोठी. उंच हा जरा मोठी रुंदीला वगैरे. रुंदीला पण. चौरा तो हा. बनवायला लागेल ते. हो काय बनवायला म्हणजे त्याची आता वरती कापून नाही देणार का? तयार कोणची असं एखादा भाग वरचा कापून नाही देणार. कप कप हा, हे असं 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 बनवायला पाहिजे. असं. ही फुकट जाईल ना, बनवायलाच असला पाहिजे. उद्याच्या उद्या बनवते पाहिजे तर. बघू. हा. असा म्हटले असा एवढाच केवढा एवढा. हा असं ते असं. एवढा हा एवढाच. काका कितीला बनेल ते? हे 1500 पर्यंत पडेल. आणि हे पूर्ण कितीचं आहे? हे 3500 3000 3200 असं आहे. नाही तेवढा नको, खाली आमचा चौतारा बांधलाय ना या ही बघा, लोकांनी. ही बघा, ही ह्या छोटी आहे बघा, मस्त. ही बघा ही भारी. जाऊ दे तू नाही स्वस्त. उंच आहे ना. ही कितीला आहे? हा? ही तुम्हाला आता 2200ला 2500ला नाही पण उंच 2000 होणार. ची. बघू, हात नाही पोचणार. हा लय हात नाही पोचणार. मग एकदम काय बोलते? आवलून आहेत असे. हम्म. असा रुंद चौडा पाहिजे ना. हे बघा, जो चौरा आहे ना, याच्यापेक्षा कमी चौरा. याच्यापेक्षा जरा चौडा पाहिजे, रुंद. कारण तो चौतारा आहे ना. हा, हा, हा. चौतारा मोठा आहे ना. चालेल चालेल. मग उद्या बनवून ठेवू. उद्या नक्की बनवणार. हो हो उद्या हे बघ, उद्या. ही एक वीत आहे परवाला मम्मी, होईल. ही एक वीत आहे आणि ती मोठी वाली दाखव किती वीत आहे दाखवू दे. म्हणजे त्या हिशोबाने घेऊया ना आपण. बनवून ठेवू तुला. आणि मग ती काळी पण नको ना आपल्याला. उद्याला कलर पाहिजे तो. कलर कलर हा पाहिजे ना. हा कलर पण मस्त आहे. बनवून. हा पण मस्त आहे. तेव्हा हा एक आणि 2 दीड आहे, दीडची वरती आहे. दीड. आणि एवढाच पाहिजे, एवढाच पाहिजे, एवढाच पाहिजे. काका मग ही अशी अशामध्ये आहे का दुसरी? नाही नाही ते बनवायला पाहिजे. काळ्यामध्ये नको आम्हाला. काल्यामध्ये नाही, दुसरा कलर आहे तांबडा बिंबडा. हे बघ, हा कलर नाही तर हा नको ना. नको, हा हे कलर. हे किती आहे माहिती आहे काय? किती आहे बघा? हे 14 इंच असा. 14. हा लक्षात. हा. असा दिला तर 16 आहे. हा. 15 ची. एवढा हा? हा खाली ठेवायला एवढा उंच ठेवला तरी 1000. चालेल. आणि इकडे आहे ना बत्ती ठेवायला बनवा. हा म्हणजे एवढाच ना तोकडा. हा, एवढाच बत्ती चालेल. ठेवायला कसं कराल मग? करू बरोबर, ते करतील. तो मी 2 बनवायला सांगतो, तुम्हाला आवडेल तो घ्या. हं? हे बघ मी हा कलर बघ. तो मिळाला पाहिजे, संपलेला माल असतं ना. हा बरोबर. माल संपलेला असतो. हे खाला. हा? तो बाजूचा, तो पण केवढा आहे? अच्छा मोठ्या. कोणता हा वाला? हा. अच्छा. ठीक आहे मग आता सफेद आहे ना, सफेद वस्तू छान दिसते. चल मग उद्या बनवेल आणि येऊया उद्या चल. हा. आता बघा हॉर्न दिल्यावरती कोण आता ओरडेल बघा. तयारीचंच आहे. हा. उतर. काय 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 पप्पू मुंबईला गेल्यावर मग काय करता? कशी नाचते. बिस्किटसाठी परत गेला पप्पू दुकानात. आम्ही आता दोघं पण गेलेलो तुळस बघायला, पण त्यांच्याकडे तुळस आहे ना बनवलेल्या त्या खूप मोठ्या होत्या. आणि आपल्या कसं तुळशीला चौतार आहे ना, मग त्याच्यावरती ठेवायला म्हणजे आपल्याला छोटी कुंडी पाहिजे. आणि कुंड्या होत्या त्या पण कशा लहान होत्या, आवलून एकदम. तर मी आता चांगले 2 विताची रुंद अशी सांगून आली आहे. आणि येताना काय झालं, बिस्किटच विसरलो ह्यांना घ्यायला. इथे घराच्या जवळ आल्यावर आठवण झाली. मग मी घरी आली आतमध्ये गेटच्या आत, आणि पप्पू गेला परत बिस्किट आणायला. बिस्किट आवडीने खातात. बिस्किट आवडीने खातात. आता जेव्हा नॉनव्हेज बनवतो तेवढा नॉनव्हेज पण चालू आहे, भात सर्व त्यांचं डाळ भात चालूच आहे, खातात ते. मी म्हणते मला तर वाटते पप्पू नसल्यावर यांचं काय होतं असेल. ही काळी काळी आपल्या पुढ्यात तर टाकते आणि दुसऱ्याच्यात जाते. बास झाले आता, बास संपले. कागद आण घरात, चूल पेटवायला होतात. हां म्हणजे कसं प्लास्टिक हे नाही होत, मग कचरा नाही होत प्लास्टिकचा.
तर आता इथे आम्ही नाश्त्यासाठी बनवणार आहे शेवया, ते पण विदाऊट दूध. आम्हाला दूध नको कारण मम्मीला दूध चालत नाही ना, म्हणून विदाऊट दूधची बनवणार आहे. राईट मम्मी? दुधाची बनवली तर मी खाणार नाही म्हणून. चल काजल रेडी. काजल चहा बनवली तू? कोणाला? ओतून टाक ती, ओतून टाक. मम्मी चहा बनवली पण पिऊ दे ना त्यांनी. तिला जराशी. शाणी तुला पियाला पाहिजे मग. नाही थोडी पिऊ दे ना तिला. मी चहा बनवायला देत नाही घरी. आणि हे चोरून- काय काय करत आहे? तर आता इकडे काय बनवतेस तू? आता शेवया बनवते, गोड शेवया विदाऊट. विदाउट दूध. ओके मग दूध टाकलं तर तुम्हाला खायला नाही देणार. बरोबर आहे, दूध चालत नाही ना तुला. हा, दूध मला चालत नाही ना. चला आता पटकन आणि झटकन नाश्ता दाखवा, पटकन हा. बनायचा. आता हे 2 बाउल मी शेवया घेतल्या. एक बाउल, आता जास्त गोड नको ना, नको जास्त. एक बाउल मी साखर घेतलीये. हम्म. एक बाउल थोडा कमी आहे, पण एक बाउल समजा घेतलीये साखर. आता इथे 2 बाउल पाणी घेतलंय, त्याच्यात 1 बाउल साखर गेली. आणि त्याच्यामध्ये हे थोडासा केसर घेतलाय, थोडासाच घेतलाय. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. आता हे इथे पाणी उकळतंय ना, साखर विरघळेपर्यंत पाणी उकळायला पाहिजे. तोपर्यंत आपण इथे शेव भाजून घेऊया. पण शेव आपण इकडे साजूक तुपात भाजणार आहे. हा, 2 चमचे तूप घ्यायचं चांगला. म्हणजे शेव कशी चांगली भाजली जाते. चांगली भाजली जाते. आधी मी काय करणार आहे माहितीये का, तूप वितळलं ना, मग त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकणार आहे. ड्रायफ्रूट आणि शेव एकत्र भाजणार आहे. एकत्र का? हा, ओके. ना ते ड्रायफ्रूट भाजा, ते परत एका प्लेटमध्ये काढा, मग ते भांडी तेलकट होतात ना, म्हणून हे पुढचा विचार करून असं करायचं. बरोबर आहे. हा, ड्रायफ्रूट थोडे चांगले भाजून घ्यायचे थोडे. म्हणजे ड्रायफ्रूट का तळायचे तुपामध्ये, ते खाताना जरा कुरकुरीत लागतात. हा, म्हणून तळायचे. आता याच्यामध्ये शेवया टाकते. ड्रायफ्रूट असे थोडे चरचरलेत ना बघा, नाही तर करपतील. त्या शेवया लगेच टाकायचे आणि शेवया चांगले 2 मिनटं चांगले भाजून घ्यायचे. मला कसं माहिती आहे का, पकडीची सवय नाही ना, मला कपडा घ्यायची सवय, पण तरी पण आता घेतली आहे. तरी अंदाजे आपल्याला किती मिनिटं भाजायचं असतं हे? 2 मिनटं. 2 मिनिटं ना? भाजलेले आहेत हे, भाजलेली शेव आणायची. अशी जर आपल्याला शेवया बनवायची असतील ना, तर सांगायचे त्याला भाजलेले शेवया द्या. नाही तर ते कच्चे पण असतात. कच्चे असलेत ना तर ते भाजायला खूप वेळ लागतो आणि झटपट होत नाही पटकन. आणि शेवया आहेत ना, एकदम बारीक चुरा नाही करायचा, म्हणजे खाताना मजा नाही येत. हा, थोडं मीडियम. असे तुकडे करायचे. आता मी कसे पीस केले लांब लांब, असे करायचे. आणि तुम्हाला सर्वांना मी एक प्रश्न विचारतो. अजूनपर्यंत तुळस आम्ही डिसाईड नाही केली. गुंडी तुम्हाला व्हिडिओ तर मी दाखवलाय, पण तुम्हाला त्यातले कोणता कलर किंवा कोणती स्पेसिफिक आवडली ना, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघूया तुम्हाला जास्त जे आवडेल ना, ती तशा टाईपची आम्ही त्याच्यावरती सेटअप करू. बरोबर. तर शेवया चांगले भाजले आहेत बघा तुपामध्ये. आता जरा गॅस बारीक करते. आणि आहे ना, हे पाणी इकडे चांगलं उकळलंय आणि ते केसर टाकलाय ना, त्याच्यामुळे कलर पण छान आलाय. त्याला कलर साठी टाकतात ना, आणि स्वाद पण चांगला लागतो. हे बघ, आता कलर साठी बघा मी काय टाकतो इकडे. हा, हे काय टाकतोय, हे माझ्या पोटात टाकतोय. आकार ते इकडे आकार ते काय टाकलं सांग मी. तर इकडे मम्मीला ना जरासं औषध दिलंय असं पोटासाठी, तर ते मम्मी घ्यायला विसरते. टाकलं सर्व ते? हा, सर्व टाकलं आता. मस्त आहे ना? आता इथे बघा चांगले ढवळून घेतले. आता याच्यावरती आहे ना थोडा टाइम झाकून मारायचा, म्हणजे 2 मिनिटासाठी 2-3 मिनिटासाठी झाकून मारायचा. गॅस फुलच ठेवलाय. फुल म्हणजे हा थोडा गॅस आहे ना मीडियमच पेटतो. आणि खाणाऱ्याला विचार, जसं मला विचाराल तुम्ही, तर शेवया अशा आपण जेव्हा बनवतो ना, तर लास्टला ना एकदम सुके नाही झाले पाहिजे. जरासं त्याला म्हणजे बोलतात ना पाणी ठेवायचं, जरासं त्याला ओलावा पाहिजे, तर ते खायला चांगले वाटतात. एकदम सुकले ना तर मी खातच नाही. सुकले मग ते थंड झाले की अजूनच सुके होतात. आणि समजा तुम्हाला कुठे तोंडाला आहे ना तूप तूप लागतो. बरोबर. आणि समजा तुम्हाला कोणाच्या घरी न्यायचं आहे किंवा कुठे दुसरीकडे न्यायचं आहे ना, तर ते ओले न्या,
ते जायपर्यंत सुकतात. पहिले तुम्ही सुकवले ना आणि नेपर्यंत ते असं आलं म्हणजे आणि तूप वेगळा होतो आणि शेवया वेगळ्या होतात. ते युजलेस आहे. सर्वात मेन आणि इम्पॉर्टंट म्हणजे गरम गरम खाणं खूप गरजेचं आहे. आणि आता आम्ही बघा खाली पान ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ठेवून बघा किती सुंदर वाटतं ते. आता इथे आपले शेवया बघूया झाले काय, नाही तर जास्त सुकायला नको, मस्त झालेले बास झाले. तेवढंच बास. आणि इथे बघा आम्ही खोया घेतलेला आहे. आता शेवया टाकायच्या आणि त्याच्यावरती सर्व करताना खोया टाकायच्या. ढवळताना दाखव. तुझ्या तोंडाला पाणी सुटलं सांगा. बास आहे ना. गॅस बंद झाला ना. हा गॅस बंद केला. चला आता आम्ही तिघं खाणार आहे. आणि स्पेशली इकडे विदाऊट मिल्क बनवायचं रिझन म्हणजे मम्मी लॅक्टोज इंटॉलरंट आहे. म्हणजे मम्मीला दूध सहन होत नाही, पोटाचे प्रॉब्लेम किंवा ऍसिडिटी होते, म्हणून आम्ही दूध पित नाही. म्हणून आम्ही दूधाचे प्रोडक्ट म्हणजे दूध न वापरता आम्ही इकडे रेसिपी बनवली आहे. तिकडे मम्मी खाऊ शकते. आणि मम्मीला मी पाणी टाकलं ना तिथे तुम्ही दूध पण टाकू शकता तेवढा. आणि असं झटपट नाश्ता बनवायचा आपल्या घरच्या घरी. बाहेरचा समोसा, ढोकला आणि हे सर्व खाण्यापेक्षा तरी हे खाल्लेलं बरं मम्मी, है ना. तू आता बोलत होता ना मला तुळशी आणायला गेलेलो तेव्हा बोललो असंच की काजलला तुला समोसा घेऊ का, पण नको बोललो. मीच बोललो आपण शेवया घरी आहे ती बनवूया. तिकडे बघा अशी सर्व करायची सर्व. आणि त्यानंतर हा खोया दिसतोय वरचा, हा वरती असं सर्व करायचा पूर्ण. हे बघा दिसतंय का एकदम प्रॉपर. त्याच्यात दिसत नाही ॲक्च्युली कलर तो, पण आता वरतून असं सर्व केला ना मी एकदम छान लागतो खायला. काजलच्या ह्याच्यात पण सर्व करतो. तुला देत नाही मी जास्त. मी तुला देऊ का. नको ना दुधाचं. ते दुधाचं आहे ना. तरी आपली रेसिपी एकदम अशी रेडी झालेली आहे. तुम्ही सर्वांनी सुद्धा खायला आहे आमच्यासोबतच. इथे बघा आपले 3 प्लेट झालेले आहेत आणि 1 प्लेट आपल्या काव्याच्या घरी जाणार आहे ना. काव्यासाठी. काव्या खाईल ना आपल्या तिकडे जाऊन. ओके. ड्रायफ्रुट्स वरती टाकले जे सुंदर दिसेल. त्यावरून आपण जरा खोया पण त्यांच्यावरती टाकूया. एकदम मस्त स्प्रेड करूया. चला मग अशा प्रकारे आमची रेसिपी संपलेली आहे सर्व. पण थोडीफार आम्ही ह्याच्यातली बुबुना पण देऊ, है ना. चाकायला. ओके.